हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू देवकी नर्सिंग क्लासेस अँड करिअर गायडन्स चॅनल. हे आहेत डॉक्टर रवी सोनवणे सर. अनस्थेटिस्ट आहेत. जिल्हा रुग्णालय आणि श्री रुग्णालय धुळे येथे ते कार्यरत आहेत. तर आज ते आपल्याला व्हेंटिलेटर हे जे मशीन आहे ते कशा पद्धतीने वापरायचं, त्याचे पार्ट्स कसे आहेत, युजेस काय आहेत व्हेंटिलेटर मशीनचे, त्यानंतर त्याचं मेकॅनिझम कसं चालतं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला एक्सप्लेन करणार आहेत. तर मी सरांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी व्हेंटिलेटरबद्दल माहिती द्यावी. थँक्यू सचिन ब्रदर. मी डॉक्टर रवी सोनवणे. मी MBBS आणि डिप्लोमा इन अनेस्थेशिया आहे. मी सध्या धुळे जिल्हा रुग्णालय येथे भूतज्ञ म्हणून कार्यरत आहे. भूतज्ञाचं काम असतं की ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशनच्या अगोदर दूध देणे आणि त्यानंतर त्याचा दुसरा रोल असतो ICUमध्ये जे काही सिरियस पेशंट्स असतात त्यांची मॅनेजमेंट बघणं. त्या मॅनेजमेंटमध्ये सगळ्याच गोष्टी येतात की पेशंटचं ब्लड प्रेशर बघणं, पेशंटचा कृत्रिम श्वास बघणं, व्हेंटिलेटरची मॅनेजमेंट बघणं, निरनिराळे जे मॉनिटर्स असतात, पल्स ऑक्सिमीटर्स असतात त्यांची केअर करणं आणि त्यांची मॅनेजमेंट बघणं. म्हणजे ट्रॉमा केअर प्लस इंटेन्सिव्ह केअर बघणं. मग ह्या इंटेन्सिव्ह केअरमध्ये जे काही मशिनरीज येतात, ॲडव्हान्स मशिनरीज, त्याच्यापैकी एक आहे व्हेंटिलेटर आहे. तर आज आपण बघणार आहोत व्हेंटिलेटरविषयी थोडी माहिती, जी सगळ्यांना सरळ, साध्या आणि सोप्या भाषेत समजेल असं शॉर्टकटमध्ये मी सांगणार आहे. व्हेंटिलेटर म्हणजे काय? हे कृत्रिम श्वासोच्छवासाचं मशीन असतं. जसं की नॉर्मल पर्सन जो आहे इनहेलेशन करतो. इनहेलेशन म्हणजे श्वास आतमध्ये घेतो, ऑक्सिजन, वातावरणातला ऑक्सिजन आतमध्ये घेतो. तो ऑक्सिजन आतमध्ये गेल्यानंतर फुफ्फुसावाटे रक्तावरून पूर्ण सगळ्या अवयवाला, माणसाचे जे काही अवयव, मेंदू, हृदय, फुफ्फुस, किडनी, स्प्लीन, प्लिया, पॅनक्रियास, स्वादुपिंड, बाकी सगळ्या शरीराला तो शुद्ध ऑक्सिजन पुरवठा होतो. हे झालं इनहेलेशन. त्याच्यानंतर हे ऑक्सिजन युटिलाइज झाल्यानंतर, सगळी मेटाबॉलिक प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर शरीरामध्ये जो काही कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो, जो की आपल्या शरीराला आवश्यक नसतो, तो बाहेर टाकणं गरजेचं असतं. त्याला म्हणतो आपण एक्झलेशन. एक्सपिरेशन म्हणजे श्वास बाहेर टाकणे. श्वास बाहेर टाकल्यानंतर त्याचं काम काय असतं की श्वास बाहेर टाकल्यामुळे कार्बन डायऑक्साईड जो शरीराला अनावश्यक असतो, जो शरीराला घातक असतो, तो कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो. याला म्हणतात एक्सपिरेशन. जोपर्यंत मानवी शरीरामध्ये ह्या दोन प्रक्रिया व्यवस्थित होत असतात, म्हणजे इनहेलेशन आणि एक्झलेशन, म्हणजे ऑक्सिजन आतमध्ये घेणं, म्हणजे पूर्ण शरीरातल्या संपूर्ण अवयवांना तो शुद्ध ऑक्सिजन पुरवठा होतो, शरीर व्यवस्थित कार्यरत राहतं. आणि जो काही टाकाऊ वायू असतो कार्बन डायऑक्साईड, जो शरीरामध्ये मेटाबॉलिक प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर जो तयार होतो, तो बाहेर टाकणं, ह्या प्रक्रियेला जे म्हणतात रेस्पिरेशन. जोपर्यंत ह्या दोन्ही गोष्टी व्यवस्थित होत असतात तोपर्यंत माणसाचं शरीर व्यवस्थित कार्यरत असतं. ज्या वेळेस ह्या इनहेलेशनमध्ये किंवा एक्झलेशनमध्ये, म्हणजे जो श्वास घेतो किंवा श्वास बाहेर टाकण्याच्या प्रक्रिये, म्हणजे श्वासोच्छवासाच्या प्रक्रियेमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये काही अडचण, बिघाड झाला तर त्यावेळेस माणसाला कृत्रिम श्वासाची गरज पडू शकते. मग ज्यावेळेस कृत्रिम श्वासाची गरज पडते त्यावेळेस हे कृत्रिम श्वास देणारं मशीन आहे, त्याला आपण म्हणतो व्हेंटिलेटर. व्हेंटिलेटर हे कृत्रिम श्वास देण्याचं मशीन आहे. म्हणजे तो काय करेल, जे ऑक्सिजन देण्याचं काम करेल आणि शरीरात निर्माण होणारा कार्बन डायऑक्साईड जो आहे तो बाहेर टाकण्याचं काम करेल. तो माणसाला, म्हणजे एखाद्या व्यक्तीला झालेला रोग दुरुस्त नाही करणार, पण त्याला तो सपोर्ट करेल. म्हणजे शरीराला तो लागणारा ऑक्सिजन देईल आणि शरीरात निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकण्याचा प्रयत्न. हे बेसिक आहे, याला म्हणतात व्हेंटिलेटर. आणि तो मेकॅनिकली करतो म्हणून त्याला आपण म्हणतो मेकॅनिकल व्हेंटिलेटर म्हणतो. मग हा आता मेकॅनिकल व्हेंटिलेटर याच्यामध्ये काय असतं, आता रिसेंट एरियामध्ये काय असतं की हे इलेक्ट्रॉनिकली ऑपरेटेड मशीन असतं. याच्यामध्ये सॉफ्टवेअर असतं. हे कॉम्प्युटर प्रोसेसिंग केलेलं मशीन असतं आतमध्ये. त्याच्यामध्ये सगळा डाटा सॉफ्टवेअर फीड केलेला असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हेंटिलेटरी मोड्स दिलेले असतात. म्हणजे पेशंटच्या डायग्नोसिसनुसार, पेशंटच्या निदानानुसार कुठल्या पेशंटला कुठला मोड वापरायचा, त्यात कुठला मोड वापरायचा, ते बरेचसे मोड असतात, ते मी तुम्हाला डिटेल सांगतो. हे झालं तर व्हेंटिलेटर मशीन. आता आपण बेसिकली व्हेंटिलेटर कसं वर्क करतं, कुठून काय, हे त्याच्या वायर्स आहेत, सॉकेट्सला जोडायचं, जेणेकरून जे कंप्रेसर आहे ते इलेक्ट्रॉनिकली ड्रिव्हन राहील, म्हणजे त्याला बॅटरी बॅकअप पण असतो. हे सगळ्या इलेक्ट्रॉनिक नंतर हे कॉम्प्रेसर काय करतं, वातावरणातलं ऑक्सिजन आतमध्ये घेऊन ते पेशंटला देण्याचा प्रयत्न करतं. आणि
दुसरी गोष्ट, हे आपल्याला मागे कनेक्शन आहे, हे जे आहे ऑक्सिजन सिलेंडर पाईप आहे, हे आपण एक तर अशा साध्या ऑक्सिजन सिलेंडरला नाही कनेक्ट करू शकत, कारण की तेवढं त्याला प्रेशर द्यावं लागतं. म्हणून जे काही सेंट्रल ऑक्सिजन प्रेशर लाईन असते त्याला ते आपण कनेक्ट करावं लागतं. मग तिथून जो प्रेशर येतो तो सेंट्रल ऑक्सिजन प्रेशर, तो ऑक्सिजन इथं या कॉम्प्रेसरमध्ये येऊन कॉम्प्रेसरमध्ये आल्यानंतर पुढे ऑक्सिजन डिलिव्हरी सिस्टीम असते, त्याच्यामध्ये हे पेशंटला कनेक्ट करण्यासाठी हे सर्किट्स असतात. हे सर्किट्स हे पेशंट एंड असतं, हे आपण पेशंटला कनेक्ट करायचं, याच्यातून ऑक्सिजन जाईल आणि हे जे आहे दुसरे एंड जे आहे याच्यातून कार्बन डायऑक्साईड बाहेर जाईल. पेशंटला डिलिव्हर होणारा ऑक्सिजन जो आहे तो ड्राय नको जाण्यासाठी आपण इथे हे व्हेंटिलेटरला ह्युमिडिफायर प्रोव्हाइड केलेलं असतं. ह्युमिडिफायरमध्ये थोडं पाणी टाकलं की तो येणारा जो काही ड्राय ऑक्सिजन आहे तो ह्युमिडिफाय होतो आणि पेशंटला जो येतो ह्युमिडिफाईड ऑक्सिजन जातो, जेणेकरून त्याचे जे काही नेझल पॅसेजेस असतो किंवा ओरल पॅसेजेस असो, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट असो, तो जो ड्राय ऑक्सिजन जाऊन त्याला त्रास नको व्हायला पाहिजे म्हणून तो ह्युमिडिफाईड ऑक्सिजन देण्याचं काम हे ह्युमिडिफायर करतं. आता आपल्याला एखादा पेशंट आला क्रिटिकली इल पेशंट आला, तो स्वतःचा ऑक्सिजन पुरेशा प्रमाणात आपल्या शरीराला प्रोव्हाइड करू शकत नाही आहे, किंवा उदाहरणार्थ जसं आपण आता कोविड-19 पॅन्डेमिक केलं की ज्याच्यामध्ये त्याचे लंग्स स्टिफ होऊन जायचे, त्याच्यामुळे त्याला ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडायचा, म्हणून त्याला मेकॅनिकल व्हेंटिलेशनची गरज पडायची. मग ह्या मेकॅनिकल व्हेंटिलेशनमध्ये 2 टाईप आहेत, एक नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन आणि इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन. नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे शरीरामध्ये आतमध्ये काहीच नाही जाऊ द्यायचं, आणि इन्व्हेजिव्ह म्हणजे जे आतमध्ये रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये एंडोट्रॅकियल ट्यूब टाकायची, ती ट्यूब ह्या सर्किटला कनेक्ट करायची आणि हे मेकॅनिकल व्हेंटिलेटर होतं. आणि जर समजा लॉंग टर्म साठी जर आपल्याला मेकॅनिकली व्हेंटिलेट करायचं असेल पेशंट, म्हणजे आठवडा, 2 आठवडे, 3 आठवडे, 4 आठवडे, तर त्याला आपण त्या एंडोट्रॅकियल ट्यूब बऱ्याचदा ब्लॉक होऊन जातात, ते इरिटेबल असतं, मग त्याच्यासाठी आपण ट्रॅकिओस्टॉमी करतो. तर हे झाले 2 मेथड्स, इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशनसाठी विथ द हेल्प ऑफ एंडोट्रॅकियल इंट्युबेशन अँड विथ द हेल्प ऑफ ट्रॅकिओस्टॉमी. दुसरा प्रकार आहे नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन. नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशनमध्ये फक्त काही एंडोट्रॅकियल ट्यूब किंवा ट्रॅकिओस्टॉमी न करता फक्त जो मास्क आहे तो तोंडाला लावायचा. हे मास्क आहे, हे मास्क तोंडाला लावायचं आणि याला हे सर्किट कनेक्ट करायचं. त्या सर्किटमध्ये ह्या व्हेंटिलेटरमध्ये NIV मोड असतो, नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोड असतो. ते नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोडला सिलेक्ट करायचं, त्याच्यात सेटिंग येतात, त्या सेटिंगने ते बरोबर पेशंटला ऑक्सिजन डिलिव्हर होत राहतो आणि त्याचं सॅच्युरेशन मेंटेन करण्याचा प्रयत्न होतो. हे वेगवेगळ्या प्रकारचे मास्क आहेत, पेशंटच्या साईजनुसार असतात. याला ॲनाटॉमिकल फेस मास्क म्हणतात. आणि नंतर हे सिलिकॉन मेड आहेत, स्पेशली मेड फॉर व्हेंटिलेटर ट्यूब फिटिंगसाठी बनवलेले असतात. याचे जे पोर्शन आहे हे, हा जो पोर्शन आहे हा नेझल एंड असतो, हा चीन एंड असतो, आणि हा जो हे 4 एंडवरनं फिक्स होतो, अशा पद्धतीने फिक्स होतो. हे सिलिकॉनचे असल्यामुळे पेशंटला जास्त त्रास नाही होत, फ्रिक्शनमुळे जास्त इंजुरी नाही होत, म्हणून हे सिलिकॉन बेस्ड मास्क वापरतो आपण. या पेशंटला कनेक्ट करण्यासाठी ट्यूबिंग्स आहेत, त्याच्यामधले काही कनेक्शन्स आहेत, हे सर्किट कनेक्ट करण्यासाठी. हे पण वाय एंड आहे सर्किट कनेक्ट करण्यासाठी. नंतर हे ज्यावेळेस जसं आपण कोविड-19मध्ये बघितलंच असेल की पेशंटला नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन NIV प्रोव्हाइड करण्यासाठी हे मास्क, आणि हा मास्क प्रॉपर त्याच्यात फिट होण्यासाठी हे त्याच्यात याला हे बेल्ट म्हणतात, हे बेल्ट त्या पेशंटला प्रॉपर फिक्स करायचे. हे प्रॉपर फिक्सिंगसाठी हे बेल्ट वेगवेगळ्या प्रकारचे बेल्ट्स प्रोव्हाइड करतात. हा त्याच्यातला एक आहे, हा एक आहे. हे प्रत्यक्ष पेशंट आपण झोपू त्यानुसार ते फिक्स करता येतात आपल्याला. आता पेशंटला आपल्याला कुठला मोड सिलेक्ट करायचा आहे, NIV मोड सिलेक्ट करायचा आहे की इन्व्हेजिव्ह मोड सिलेक्ट करायचं आहे, पेशंटला व्हेंटिलेटर लागणार आहे, तर आपल्याला परत सर्व व्हेंटिलेटर चालू कसं करायचं, कसं करतं ते एक इलेक्ट्रिक कनेक्शन बघितले व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर याच्या मागे व्हेंटिलेटरच्या बॅक साईडला मेन बटन स्विच आहे ऑन ऑफचं, हे ऑफ आहे आता सध्या. हे आता मी ऑन केलं, व्हेंटिलेटर ऑन झालं. हा जो पॉईंट आहे, हा जो
जो पॉईंट आहे सेंट्रल ऑक्सिजनची जी कनेक्शन असेल त्या कनेक्शनला हे लावायचं आणि O2 चालू केल्यानंतर मग ते व्हेंटिलेटरला तो O2 येतो. ऑक्सिजन देतो. आता एकदा पेशंट हे व्हेंटिलेटर चालू झालं, हे बऱ्याचशा गोष्टी याच्यातल्या जसं आपण कॉम्प्युटर ऑपरेट करतो, लॅपटॉप ऑपरेट करतो, टॅब ऑपरेट करतो त्या पद्धतीने असतं. त्याच्यामध्ये सगळं आपल्याला इन्स्ट्रक्शन येतात, तर त्यानुसार ते इन्स्ट्रक्शन वाचत जायच्या आणि त्यानुसार ते पुढे सरकत जायचं. आता याच्यामध्ये हे व्हेंटिलेटर, याच्यामध्ये सगळे हे स्क्रीन आहे त्याच्यामध्ये बघा मोड्स, व्हेंटिलेशन टाईप, इन्व्हेजिव्ह मोड, नॉन इन्व्हेजिव्ह मोड, व्हेंटिलेशन मोड, पेशंट हाईट, त्याच्यानुसार पेशंटचं हाईट, पेशंटचं बॉडी वेट, पेशंटचं टाईप, मेल, ॲडल्ट, फिमेल, चाइल्ड, पेशंट सेटिंग, पेशंट इन्फॉर्मेशन, व्हेंटिलेशन टाईप, न्यू पेशंट, प्रिव्हियस पेशंट, प्रीव्यूज टेस्ट, कॅलिब्रेशन, स्टँड बाय मोड, पी पेक प्रेशरची मिनिमम व्हॅल्यू 5 सेंटीमीटर्स ऑफ वॉटर, मॅक्सिमम व्हॅल्यू 40 सेंटीमीटर्स ऑफ वॉटर, डिपेंडिंग अपॉन द पेशंट 5 to 40 ती सेट करायची. पीप पॉझिटिव्ह अँड एक्सपिरेटरी प्रेशर, जनरली आपण 3 to 5 सेंटीमीटर्स ऑफ वॉटर पीप ठेवतो. हे झाले याचे. त्याच्यानंतर आता पेशंटला त्याला NIV, आपण कोविडमध्ये सहसा आपण NIV मोड जास्त यूज केला, हा नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोड जास्त प्रमाणात आपण यूज केला. मग नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन कंटिन्यू पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर, त्याच्यामध्ये CPAP आपण ठेवला 5 सेंटीमीटर्स ऑफ वॉटर आणि हा आपल्याला जर पेशंटचं याच्यानुसार हे 40% म्हणजे कमीत कमी F5 स्टार्ट करावा लागतो इथून. समजा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. मग जसं ज्याच्यानुसार आपण हे कनेक्ट केलं आणि त्याचं SpO2 बघायचं इम्प्रूव्ह होतं की नाही होतं, त्यानुसार इन्स्पायर्ड फ्रॅक्शन ऑफ ऑक्सिजन जो आहे तो वाढवायचा 40%, 50%, 60%. हे झालं नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोड. त्याच्यानंतर आता इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोड. इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेशन मोडमध्ये त्याच्यात बरेच प्रकार आहेत. व्हॉल्यूम कंट्रोल व्हेंटिलेशन, कंट्रोल्ड व्हेंटिलेशन म्हणजे हे जे आहे हे मशीन कंट्रोल करणार. याच्यामध्ये व्हॉल्यूम कंट्रोल म्हणजे व्हॉल्यूम हा त्याच्यामध्ये फिक्स करून ठेवतो आपण. व्हॉल्यूम ही 400 ml, 500 ml टायडल व्हॉल्यूम फिक्स करून देतो. जनरली आपण 7 to 10 ml पर kgच्या हिशोबाने टायडल व्हॉल्यूम हा आपण फिक्स करतो. म्हणजे समजा 50 kgचा पेशंट असेल तर आपण 10 ml ने जर आपण कॅल्क्युलेट केलं तर 500 mlचा टायडल व्हॉल्यूम फिक्स करतो. म्हणजे पेशंटला हे जे मशीन आहे हे 500 ml कुठल्याही पद्धतीमध्ये टायडल व्हॉल्यूम त्याला डिलिव्हर करणारच आहे आणि त्यानुसार त्याचं ते ऑक्सिजन सॅच्युरेशन मेंटेन होणार. हे झालं व्हॉल्यूम कंट्रोल व्हेंटिलेशन. प्रेशर कंट्रोल व्हेंटिलेशन, ओके, याच्यामध्ये आपण प्रेशर फिक्स करतो आणि त्यानुसार त्याचे पॅरामीटर्स चेंज होत राहतात. त्याला म्हणतात प्रेशर कंट्रोल व्हेंटिलेशन. त्याच्यानंतर सिंक्रोनाइज इंटरमिटंट मॅन्डेटरी व्हेंटिलेशन. सिंक्रोनाइज इंटरमिटंट मॅन्डेटरी व्हेंटिलेशन याच्यामध्ये काय असतं की पेशंट त्याचे काही एफर्ट्स असतात, तो काही रेस्पिरेटरी रेट म्हणजे रेस्पिरेटरी रेट नॉर्मली 12 ते 14 पर मिनिट असतो. समजा तो मिनिटाला 2 ते 4 वेळा इनेल किंवा एक्झेल करू शकत असेल तर बाकीचं जे काही आहे तो पेशंट घेईल. म्हणजे समजा तो 4 वेळेस एफर्ट्स घेत असेल तर मग आपण काय करायचं, आपल्याला 12 करायचं तर मग 8 हे मशीन देईल. मग त्याला म्हणतात, मग जो पेशंट जेव्हा घेतो आणि इन्स्पायर करतो त्याच वेळेस याने पण डिलिव्हर केलं पाहिजे, म्हणून त्याला आपण सिंक्रोनाइज म्हणतो. म्हणजे मशीन आणि पेशंट हे दोघांचे ब्रेथ एकमेकांशी सिंक्रोनाइज झालं पाहिजे, म्हणून त्याला म्हणतात सिंक्रोनाइज इंटरमिटंट मॅन्डेटरी व्हेंटिलेशन. हे अशा पद्धतीने मोड्स आहेत. हे सगळे मोड सिलेक्ट केले की त्यानुसार पूर्ण इथं सेटिंग्ज येतात. त्याच्यामध्ये स्टार्ट व्हेंटिलेशन करायचं, हे ट्यूबिंग्स कनेक्ट करायचं पेशंटला आणि चालू होऊन जातं. बाकीचं बऱ्यापैकी मेकॅनिकल गोष्टी आहेत पण आपल्याला सफिशियंट आहे.
थँक्यू. सोप्या भाषेमध्ये व्हेंटिलेटरविषयी मला जेवढं ज्ञान अवगत होतं तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला. मी आशा करतो की सगळ्यांना ते समजलंच असेल. यासाठी मला आदरणीय माननीय जिल्हा शल्यचिकित्सक मॅडम कांचन वानेरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सचिन ब्रदर यांनी ही संधी मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू सर. तुम्ही अतिशय सोप्या आणि सरळ शब्दामध्ये व्हेंटिलेटर सारखा जो अवघड वाटणारा विषय आहे लोकांना किंवा आपल्या हेल्थ सेक्टरच्या बऱ्याच मेडिकल किंवा पॅरामेडिकल वर्कर्सला व्हेंटिलेटर म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे असं वाटतं, परंतु सरांनी अतिशय सोप्या शब्दात मराठीमधून आपल्याला अत्यंत समजेल अशा भाषेमध्ये आपल्याला व्हेंटिलेटरची सर्व माहिती दिली. तर मी सरांचा आभार मानतो की सरांनी त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आपल्याला सर्वांसाठी व्हेंटिलेटरबद्दल डेमॉन्स्ट्रेशनचा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ काढला. आणि मी रिस्पेक्टेड डॉक्टर कांचन वानेरे मॅडम, सिव्हिल सर्जन, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल धुळे, HOD मॅडम डॉक्टर अश्विनी भामरे मॅडम, ऑपरेशन थिएटर HOD, आणि आमचे ACS सर डॉक्टर स्वप्नील पाटील सर, या सर्व आमच्या अधिकाऱ्यांच्या परमिशनने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा जो उपक्रम चालू केलेला आहे की वेगवेगळ्या हेल्थ रिलेटेड टॉपिकवर व्हिडिओज आम्ही बनवत आहोत. आमची पूर्ण जिल्हा रुग्णालय आणि श्री रुग्णालय धुळे येथील टीम ह्या गोष्टी करत आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्व हॉस्पिटल्सच्या सर्व डॉक्टर्स, नर्सेस, पॅरामेडिकल वर्कर्स सर्वांना ह्या ज्या इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे यांची माहिती मिळावी, जेणेकरून वेगवेगळे ज्या व्हिजिट्स होतात जसं कायाकल्प प्रोग्रामचं इन्स्पेक्शन असेल, त्याच्यानंतर लक्ष प्रोग्रामचं इन्स्पेक्शन असेल किंवा CRM व्हिजिट असेल, कुठली इन्स्पेक्शन टीम आली तर त्यावेळेस ह्या वेगवेगळ्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले जातात, तर त्याची उत्तरं तुम्हाला देता यावे सर्वांना. आणि त्याचबरोबर वेगवेगळे जे स्टुडंट्स आहेत, मेडिकल स्टुडंट, MBBS स्टुडंट, त्यानंतर नर्सिंग स्टुडंट्स किंवा इतर पॅरामेडिकलचे जे स्टुडंट आहेत त्यांना देखील ही सर्व इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचावी हा उद्देश ठेवून आम्ही हे व्हिडिओज बनवत आहोत. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तो तुम्ही लाईक करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला विचारू शकतात किंवा ईमेल करू शकतात. आणि जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही हे जे चॅनल आहे आमचं ते तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आमचं जे जिल्हा रुग्णालयाचं फेसबुक पेज देखील आम्ही तयार केलेलं आहे, ते देखील तुम्ही ऍक्सेप्ट करू शकतात किंवा ते देखील लाईक करू शकतात, जेणेकरून असे वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याची नक्कीच तुम्हाला मदत होईल. थँक्यू. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.